फक्त कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार झाली बघा। मी रोज ना जशी ही फ्लॉवर, मटार आणि बटाटा ह्याची भाजी करते ना, ती भाजी मी कशी करते हे तुम्हाला दाखवणार आहे। तर हे बघा, फ्लॉवरचे मी छोटे छोटे तुकडे करून हे मिठाच्या पाण्यात भिजत ठेवले आणि नंतर 2-3दा चांगले धुवून घेतले बघा। आणि फ्लॉवर घेताना व्यवस्थित घ्यायचं, असं म्हणजे फुललेलं घ्यायचं नाही, हे असं घट्ट असं तसं घ्यायचं, याचं काय होतं आतमध्ये अळ्या असतात। आणि म्हणून साफ करताना मी पहिल्यांदा टाकताना मिठाच्या पाण्यातच टाकायचं, हे भिजवायचं असं। नंतर हे मटार घेतले छोटी वाटीभर मी, आणि एक बटाटा घेतला आहे। हे मटार हिरवे मटार आहेत, आपण ताजे असतात ना ते। नंतर एक टोमॅटो घेतला आहे मध्यम आकाराचा, एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, ही लसूण किसून घेतली आहे, आणि हे आलं। तर बघा मी इथे आता ह्या माझा छोटा कुकर आहे ना, त्या कुकरमध्ये भाजी कशी पटकन करते ते बघा। तर ह्याच्यामध्ये मी तेल घालते, जसं जास्त तेल घालणार आहे कारण मी हा फ्लॉवर आहे ना वेगळा म्हणजे परतून घेणार आहे चांगला, त्याचा उग्रपणा असतो तो जातो। तर फोडणीतच परतणार आहे म्हणून ते मी तेल गरम करत ठेवलं आहे। आता किंचित मी हिंग घातलं आहे आणि ही कढीपत्त्याची 4-5 पानं घातली आहेत। कांदा घालते, आता नेहमीप्रमाणे कांदा घातला की कांदा मऊ व्हायला पाहिजे म्हणून मीठ घालणार आहे। आणि तो काही जास्त शिजवणार नाही कारण मी याच्या कुकरमध्ये ना शिट्या करणार आहे ह्याच्या। हां, आता मी टोमॅटो, लसूण घालते, पण लसणीचा वास जरा उग्र वास जायला पाहिजे ना, म्हणून लसूण आणि आलं घालणार, ते परतून घेते। 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं आणि मग टोमॅटो घालायचा। झटपट होते अशा प्रकारे। जर छोटा कुकर असेल ना तर त्याच्यामध्ये पटकन ही भाजी होते, जास्त वेळ लागत नाही। आलं लसूणच्या जर आपण असं ताजा लसणीच्या 2 पाकळ्या आणि आलं किंचित आपण जर असं घातलं ना तर त्याला भाजीला चांगली चव येते। आता ही नुसती मिरची पावडर आहे, जरा कलरसाठी घातली आहे। आणि हा आमचा मालवणी मसाला जो आम्ही नेहमी जेवणात वापरतो ना, तो मसाला आपल्या तिखट जसं हवं आहे ना त्या पद्धतीने घालायचं आहे। आता थोडीशी हळद घालते आणि पहिल्यांदा काय करणार माहिती आहे, पहिल्यांदा हा फ्लॉवर जो आहे ना, हा फ्लॉवर मी चांगला परतून घेणार आहे। जरा तेलावर चांगला परतून घेतला ना त्याच्यात थोडासा उग्रपणा असतो, तो उग्रपणा जाईल। पाणी घालायचं नाही आहे, तो आधी चांगला परतून घ्यायचा असा, आणि मग थोडंसं पाणी घालायचं आणि घट्टच अशी भाजी आपण करायची आहे। आणि नंतर मग शेवटी वरनं खोबरं घालायचं, कोथिंबीर घालायची की आपली भाजी तयार होईल पटकन। तर हे बघा ह्या पद्धतीने आता मी त्याच्यामध्ये मटार आणि बटाटा घालते। आता झाकण ठेवून ना 5 मिनिटं आपण त्याला वाफ देऊया। ही बघा भाजी ठेवली, 5 मिनिटं झाली आहेत बघा, भाजीचा कलर बदलला आहे। मला सांगितलं पाणी सुटलेलं, का पाणी घालण्याची किंवा वर झाकणावर पाणी ठेवण्याची गरज नाही आहे। तर आता आपण बघूया ही आपली डाळ शिजली आहे का, म्हणजे हे बघा 2 मिनिटं आपण वाफ द्यायला ठेवलं आहे बघा। चांगलं तेलावरती आपण मसाले घालून त्याच्यामध्ये हे फ्लॉवर चांगलं परतून घेतलं आहे। आता थोडासा मी किंचित गरम मसाला घालणार आहे, गरम मसाल्याची पूड घालणार आहे, त्याने भाजीला चांगली चव येते। आणि थोडंसं पाणी घालून ह्याला आता 4 शिट्या करून घेणार आहे की आपली भाजी शिजेल। मग हे बघा जास्त नाही पाणी घातलं आहे, एक छोटी वाटीभर पाणी घातलं आहे। हे बघा आता ह्याला मी 4 शिट्या करून घेणार आहे।
बघा भाजी आपली तयार झाली आहे. आता खोबरं आणि फक्त कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार झाली बघा. पाणी आपण घातलं होतं ही रसभाजी अशी. आता ही फ्लॉवर आणि बटाटा, टोमॅटो, मटार हे बघा सगळे शिजलेत बघा. झटपट होणारी भाजी. तर मंडळी, नवीन कोण भाजी करायला शिकत असेल तर त्यासाठी अतिशय उत्तम असा हा प्रकार आहे. अगदी झटपट होणारी भाजी आहे फ्लॉवर, बटाटा आणि मटारची. तर तुम्ही पण ती अशाच प्रकारे नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.